शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश फिरुदिया प्रशाला अहमदनगर स्टैंडर्ड 5 स्कॉलरशिप सब्जेक्ट इंग्लिश क्रिएटेड बाय मिसेस लांडगे NB. टॉपिक्स नेम होमोफोन्स. होमोफोन्स म्हणजे दुसऱ्या शब्दासारखा उच्चार असलेले परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळे असलेले इंग्रजी शब्द. या शब्दांचे अर्थ वेगळे असतात, स्पेलिंग मात्र वेगळे असतात, उच्चार फक्त सारखा असतो. दुसऱ्या शब्दासारखाच उच्चार असलेले परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळे असलेले इंग्रजी शब्द वेगळे करून दिलेले वाक्य पूर्ण करण्याकरता किंवा दिलेल्या शब्दाकरता योग्य शब्द निवडायचा असतो. या घटकामध्ये होमोफोन्सचे उच्चार हे सारखेच असतात परंतु अर्थ वेगळे असतात. उदाहरणादाखल आपण पाहूयात. TAIL टेल, त्याचं उदाहरण आहे अ मंकी हॅज अ लाँग टेल. TAIL टेल म्हणजे शेपटी. TALE टेल म्हणजे गोष्ट किंवा कथा. माय सिस्टर लाईक्स द फेरी. TELL टेल म्हणजे सांगणे. टेल हिम टू वेट टील आय कम. सरावात्मक उदाहरण आहे. सिलेक्ट द करेक्ट होमोफोन टू कम्प्लीट द सेंटेन्स. पुढील वाक्य पूर्ण करण्याकरता योग्य होमोफोन्स निवडा. द डॅडॅश ऑफ द फ्लावर फिल्ड द रूम. पहा, आता फुलांच्या सुगंधाने रूम भरलेली असेल अशा अर्थाचा शब्द आपल्याला निवडायचा आहे. SENT सेंट म्हणजे पाठवलेले. पर्याय क्रमांक 2 काहीच अर्थ होत नाही. पर्याय क्रमांक 3 आहे SCENT सेंट म्हणजे सुगंध. आणि चौथा आहे SAINT संत. मग इथे पर्याय क्रमांक 3 हा योग्य पर्याय आहे. होमोफोन्स म्हणजे दुसऱ्या शब्दासारखाच उच्चार असलेले परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळे असलेले इंग्रजी शब्द. क्वेश्चन नंबर 1. कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस युझिंग द करेक्ट होमोफोन्स इन द ब्लँक्स. पुढील वाक्यात योग्य होमोफोन्स निवडून वाक्य पूर्ण करा. क्वेश्चन नंबर 1 आहे वी रीच्ड द पिकनिक स्पॉट -6 इन द मॉर्निंग. पर्याय क्रमांक आहे 3 -6 इन द मॉर्निंग. क्वेश्चन नंबर 2 आहे कम डॅडॅश आवर टीचर्स टोल्ड अस. HEAR हियर पर्याय क्रमांक 1 म्हणजे ऐकणे आणि दुसरा HERE हियर म्हणजे इकडे ये, इकडे येणे. तर इथे येतोय पर्याय क्रमांक 2. प्रश्न 3 आहे द डॅडॅश वॉज इटिंग हनी. पहा, मध कोणाला आवडतो? तर बियर. बियर म्हणजे अस्वल. मग तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 4 आहे द डॅडॅश इज अ व्हेरी ब्युटिफुल ॲनिमल. चारही पर्यायामध्ये डिअर स्पेलिंग आहेत परंतु फक्त पर्याय क्रमांक 1 DEER डिअर म्हणजे हरिण, म्हणून येथे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. प्रश्न 5 आहे व्हाय डू यू डॅडॅश युअर व्हॅल्युएबल टाईम लूज. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 6 आहे माय फादर इज ऑलवेज डॅडॅश. पर्याय क्रमांक 4 राईट. क्वेश्चन नंबर 2 आहे चूज द करेक्ट होमोफोन्स फॉर द गिव्हन वर्ड. पुढे दिलेल्या शब्दाकरिता योग्य होमोफोन्स निवडा. ATE 8 म्हणजे खाल्ले. मग पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 हे इथे लागू पडत नाहीत. AGHT 8 हा 8 सारखाच उच्चार असलेला शब्द आहे म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 2 आहे वेअर WEAR वेअर हा योग्य होमोफोन्स तिथे येतोय म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. EYEI या शब्दाशी सारखा उच्चार असणारा शब्द आहे पर्याय क्रमांक 2. आय म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. क्वेश्चन नंबर 4 आहे आयडेंटिफाय द ऑड वन आउट फ्रॉम द गिव्हन होमोफोन्स. दिलेल्या होमोफोन्समधून गटात न जुळणारा शब्द ओळखा. सो, स्वा, सो आणि सो असे पर्याय आहेत. 1, 2 आणि 3, 4 यापैकी दुसऱ्या पर्यायाचा उच्चार हा वेगळा आहे. त्याचा उच्चार स्वा असा होतो म्हणून तो पर्याय वेगळा आहे पर्याय क्रमांक 2. क्वेश्चन नंबर 5 आहे सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव्ह. योग्य पर्याय निवडा. लेट्स मेक अ डॅश फॉर शॉपिंग.
LIST लिस्ट म्हणजे यादी करणे म्हणून इथे आहे पर्याय क्रमांक एक.